नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मित्रांनो, सगळ्यांना पहिला शुभ सकाळ. आणि मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9. तर वातावरण तुम्ही बघू शकता मित्रांनो आजचं. तर मित्रांनो, पावसाची आपण देखील खूप वाट बघत आहोत आणि पक्षी देखील वाट बघतायत. तर मित्रांनो, फक्त आता आवाज आहे का. तर मित्रांनो, हा पक्षी देखील म्हणतो की पावसा आहे, पावसा आहे. तर मित्रांनो, हा पक्षाचं नाव तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो.